स्टैंडर्ड 9 साइंस 2 साइंस 2 मतलब आज द्वितीय सत्रता पहिला धडा आपण सुरू करतोय चैप्टर नंबर 15 लाइफ प्रोसेसेस इन लिविंग ऑर्गॅनिझम लाइफ प्रोसेसेस जीवन प्रक्रिया लिविंग ऑर्गॅनिझम्स सजीवातील जीवन प्रक्रिया त्याचा आहे आज लेक्चर नंबर 1 ह्या चैप्टर मध्ये आपल्याला बेसिकली तीन लाइफ प्रोसेसेस शिकायचे आहेत पहिली आहे ट्रान्सपोर्टेशन दुसरी आहे एक्सक्रीशन आणि तिसरी लाइफ प्रोसेस आहे कोऑर्डिनेशन या तीन लाइफ प्रोसेसेस आपल्याला नववीला शिकायचे मग पुढे दहावीला आपल्याला रिप्रोडक्शन आणि सेल डिव्हिजन असे दोन धडे तर सायन्स 2 मध्ये तर इतर जे आहे त्यांचं तेच नाव आहे लाइफ प्रोसेसेस इन लिविंग ऑर्गॅनिझम आता नववीला किती शिकायचे आहेत आपल्याला तीन लाइफ प्रोसेसेस शिकायचे आहेत धड्याचं एक मॅप आपण नकाशा म्हणू तर तीन लाइफ प्रोसेस कोणत्या कोणत्या ट्रान्सपोर्टेशन एक्सक्रीशन आणि कोऑर्डिनेशन ह्या तीन लाइफ प्रोसेस शिकायचे आता पहिली आपण डिस्कस करायला सुरू करू ट्रान्सपोर्टेशन आता ट्रान्सपोर्टेशन म्हणजे काय आहे तर एका जागेच्या वस्तू दुसऱ्या जागी नेणं एक ढोबळ मानाने अर्थ त्याला म्हणायचं ट्रान्सपोर्टेशन तर काय आहे ट्रान्सपोर्टेशन तर इट इज द लाइफ प्रोसेस बाय विच द सबस्टन्सेस आर ट्रान्सपोर्टेड फ्रॉम वन पार्ट ऑफ बॉडी टू अनदर पार्ट मग हे सबस्टन्सेस कधी कधी बाहेरून घेतलेले असतील किंवा दे आर सिंथेसाइज्ड विद इन द बॉडी काय काय सबस्टन्सेस बॉडीच्या आतमध्ये सिंथेसाइज होतात की समजा मानवी शरीरामध्ये हार्मोन्स आहेत एन्झाइम्स आहेत दे आर सिंथेसाइज्ड विद इन द बॉडी किंवा कधी कधी ऑक्सिजन सारखा पदार्थ आपण बाहेरून घेतो यांचं काय असतं ट्रान्सपोर्टेशन पण इथं आपल्याला जे आहे की ह्या प्रोसेस मध्ये काय होतात की सबस्टन्सेस आयदर सिंथेसाइज्ड ऑर ऍब्सॉर्ब दे आर ट्रान्सपोर्टेड फ्रॉम वन पार्ट ऑफ बॉडी टू अनदर पार्ट ऑफ बॉडी आणि आता इथं आपल्याला पाहिलं काय आहे ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट शिकायचे याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन मध्ये काय शिकायचं ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स की वनस्पतीमध्ये कसं ट्रान्सपोर्टेशन होतं हो कारण प्राण्यामधलं जे काय ट्रान्सपोर्टेशन आहे ते हर्टच्या माध्यमातून आपण आठवीलाच पाहिलेले म्हणून इथे जास्त उल्लेख कशाचा आहे प्लांट्सचा आहे ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स तर आता ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स ही कशी असते इट इज द स्लो प्रोसेस ऍज कम्पेअर्ड टू ॲनिमल्स ॲनिमल्स मध्ये जी ट्रान्सपोर्टेशनची प्रोसेस असते विद इन बॉडी शरीराच्या अंतर्गत जी ट्रान्सपोर्टेशनची प्रोसेस असते इट इज व्हेरी मच फास्ट ती खूप फास्ट असते ॲज कम्पेअर्ड त्याच्या तुलनेमध्ये द प्रोसेस ऑफ ट्रान्सपोर्टेशन इट इज लिटल बिट स्लो इन प्लांट्स प्लांट्स मध्ये ते काय असतं थोडस स्लो असतं काय कारण असतं मराठीत ऐकून घ्या की प्लांट्सच्या एनर्जी नीड्स ज्या असतात त्या कमी असतात ॲनिमल्सच्या ज्या एनर्जी नीड्स असतात त्या थोड्या जास्त असतात ॲनिमल कोणत्या असू द्या एक पेशी असू द्या नाही तर बहुपेशी असू द्या तो एका जागी शांत बसत नाही इट इज कंटिन्युअसली वळवळीन तो एका जागी दुसऱ्या जागी जातो तो सारखा तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जात असतो त्याच्यामुळे त्याच्या एनर्जी नीड्स हाय असतात तसं प्लांट जातात का बोर व्हायला म्हणून फिरायला नाही जात नाहीत की त्याच्यामुळे काय होतं की ज्या एनर्जी नीड्स असतात प्लांट्सच्या त्या कशा असतात खूप कमी असतात अँड दॅट्स वाय की यांच्यामधलं जे ट्रान्सपोर्टेशन काय असतं स्लो असतं समजा आपल्याला विचारलं की व्हाय प्रोसेस ऑफ ट्रान्सपोर्टेशन इज क्वाईट स्लो इन प्लांट्स तर आपल्याला सांगावं लागेल प्लांट्स आर स्टेशनरी दे डू नॉट मूव सो एनर्जी नीड्स ऑफ प्लांट्स आर मच मोर लेस दॅन एनर्जी नीड्स ऑफ ॲनिमल्स की त्यांच्यामुळे काय होतं की प्रोसेस ऑफ ट्रान्सपोर्टेशन इट इज व्हेरी मच स्लो इन प्लांट्स आणि प्लांट्समध्ये काय असतं की ट्रान्सपोर्टेशन नेमकं कोणाचं होतं तर बघा की याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन मुख्य दोन गोष्टीचं होतं वॉटर म्हणजे नुसतं वॉटर नाही बरं का कारण हे वॉटर कुठं असतं निअरेस्ट सॉइल मध्ये असतं विच इज द रिचेस्ट विथ अदर मिनरल्स की काय आहे की त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे फॉस्फेट्स आहेत किंवा आयर्न वगैरे बाकीचे मिनरल्स असतात ते ह्याच वॉटरमध्ये डिझॉल्व असतात की जे काय करतात मुळं ऍब्झॉर्ब करतात आणि दुसरं असतं जे काय फूड तयार केलेलं आहे लिव्सनं जे काय फूड तयार केलेलं ह्या दोनच गोष्टीचं काय असतं ट्रान्सपोर्टेशन
होत असतं आणि आपल्याला माहिती आहे हे पा आणि प्लांट्स मध्ये वॉटर ट्रान्सपोर्ट करण्यासाठी टिश्यू असतो झायलेम. कोणता टिश्यू असतो? झायलेम. आणि फूड कॅरी करण्याचं काम कोण करतं? फ्लोएम करतं. हे काय झायलेम आणि फ्लोएम काय आहेत? टिश्यूचे नाव आहेत. तर झायलेम इज द टिश्यू रिस्पॉन्सिबल फॉर ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर इन प्लांट्स अँड फ्लोएम इज द टिश्यू विच इज रिस्पॉन्सिबल फॉर ट्रान्सपोर्टेशन ऑफ फूड विद इन द प्लांट्स. हे काय आहेत? हे फूड असतात. आणि ह्या लक्षात घ्यायचं एक, जरी मी म्हटलं की वॉटरचं ट्रान्सपोर्टेशन, तर नुसतं वॉटर ट्रान्सपोर्ट होत नसतं बरं का. इट इज ट्रान्सपोर्टेड अलॉंग विथ द अदर मिनरल्स. इट इज ऑर मिनरल्स ज्या असतात की नायट्रोजन आहे, फॉस्फरस वगैरे जे काय असतात, ते डिझॉल्व मिनरल्स सुद्धा काय होत असतात अलॉंग विथ वॉटर काय होत असतात? ट्रान्सपोर्ट होत असतात. आता याच्यामध्ये सुद्धा गंमत काय तुमच्या की झायलेम जे असतं, झायलेमची जी ट्रान्सपोर्टची दिशा असते, इट इज ओनली इन द अपवर्ड डायरेक्शन. की जे ट्रान्सपोर्टेशन इन झायलेम, इट इज कॅरीड आउट ओनली इन अपवर्ड डायरेक्शन, मुळाकडून वरच्या बाजूला. मात्र फ्लोएमचं जे ट्रान्सपोर्टेशन असतं ते इन अपवर्ड डायरेक्शन ॲज वेल ॲज डाऊनवर्ड डायरेक्शन. की फ्लोएम जे ट्रान्सपोर्ट करतं ते वरच्या बाजूला पण फूड नेतं आणि खालच्या बाजूला पण नेतं, असं काही नाही. मात्र झायलेमचं जे ट्रान्सपोर्टेशन असतं, इट इज व्हेरी मच स्ट्रिक्टली इन द व्हर्टिकल डायरेक्शन. ते फक्त अपवर्ड डायरेक्शनमध्येच होतं. आता या आपल्याला पाहायचंय काय, ट्रान्सपोर्टेशन अ वॉटर इन प्लांट्स. की प्लांट्स मधलं आपल्याला पाहिजे वॉटरचं ट्रान्सपोर्टेशन. तिथं आपल्याला आपण म्हटलं की नाही बाबा, माझा नाही विश्वास सर की हे मुळाचं पाणी वगैरे झाडापर्यंत होत असतं. मी कसं काय विश्वास ठेवू? ते विश्वास ठेवण्यासाठी ते काय केलेलं आहे, एक ट्राय दिस दिलेलं आहे तुम्हाला. तर हे जे आहे ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर इन प्लांट्स, दोन पद्धतीनं होतं. कोणत्या दोन पद्धतीनं होतं? पहिलं आहे रूट प्रेशर, पहिलं आहे रूट प्रेशर आणि दुसरं जे आहे ते आहे ट्रान्सपायरेशन पूल. ट्रान्सपायरेशन पूल, ह्या दोन प्रोसेसनं काय होत असतं? हे ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर इन प्लांट्स होत असतं. कोणत्या दोन प्रोसेस आहेत की ज्यानं ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर विद इन द प्लांट होतं? ते आहे रूट प्रेशर आणि ट्रान्सपायरेशन पूल. तर आपण पहिलं पाहूयात रूट प्रेशर. पहिलं काय पाहतो आपण? रूट प्रेशर काय असतं? हे रूट प्रेशर. तर आणि याला जर का आपल्याला अनुभवायचं असेल तर ते ट्रायझिस दिलेलं आहे की काय आहे की तिथं ट्यूबलोस क्रॉप बाल्सनचं प्लांट वगैरे घ्या म्हणले, त्याचे रूट्स क्लीन करा. आता आपण कुठं शोधायचं? हो, बाल्सनचं प्लांट आणि ट्यूबरोजचं प्लांट जाऊ द्या, ध्या सोडून पुरेल नको, सोडून नको द्यायचं. आपण काय करू, अगदी आपल्या शेतामध्ये उगवलेले छोटे छोटे रोपं असतील किंवा घरामध्ये कुंड्यामध्ये जे तुळशीचे झाड आहेत ते छोटे छोटे जर का रोपं असतील, तर एखादं रोप काढायचं मुळापासून छोटं, अगदी वीतभर उंचीचं किंवा एक दोन वीत उंचीचं एखादं छोटं रोप, तर काय करायचं, केअरफुली काय करायचं, काढायचं. किंवा सध्या शेतामध्ये रोपटे असतात, कोणते गवत वगैरे ते काढायचे. हां, आणि ते काय करायचे, त्याची मुळं मात्र आपल्या जशा तसे ठेवायचे तर आणि स्वच्छ करायचे ते पाण्याने मुळं. आणि काय करायचं की घरी पाण्यामध्ये एखाद्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते मुळं बुडतील या पद्धतीनं ते झाड ठेवून द्यायचं किंवा लटकवायचं दोऱ्याच्या सहाय्यानं. आणि आपल्याला समजायला पाहिजे म्हणून वाटल्यास आपण त्याच्यामध्ये काय करू, आपली इंक असते ना, हो, ब्लॅक इंक, ब्ल्यू इंक, रेड इंक, जी काय इंक असते, एक आपल्याला कलर मिडियम पाहिजे, ती इंक त्याच्यामध्ये टाकायची. आणि एक तुम्ही शाळेत निघून जायचं, ज्यावेळेस तुम्ही शाळेतून येताल त्यावेळेस तुम्हाला असं दिसेल की तुम्ही समजा एक रेड इंक त्याच्यामध्ये टाकलेली आहे त्या पाण्यामध्ये, तर त्या झाडाच्या आतमध्ये सुद्धा तुम्हाला काय दिसतील, सगळीकडे हा झायलेम टिश्यू दिसेल जो रेड झालेला असो. म्हणजे त्यांनी काय केलेलं असतं, ते पाणी ॲब्झॉर्ब केलेलं असतं रूट प्रेशरनं. म्हणजे तुम्हालाही कळून येईल, अरे अरे हो, रूट्स ॲब्झॉर्ब करतात बरं का, हे काय, हे रेड जे लाल पाणी आहे हे काय केलं ॲब्झॉर्ब, हे मला हे झाडामध्ये दिसायला, हे बाहेर पानामध्ये दिसायला लागलं. वरून दिसतं ते आपल्याला, ते रेड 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 सगळं झायलेम टिश्यू दिसतो आपल्याला, याची डोळा. तर जे आहे हे मग पहिली प्रक्रिया आहे काय, रूट प्रेशर. तर कसं समजलं हे बा, तर रूट सेल्स आर इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर अँड मिनरल्स इन द सॉइल. हे बा, पुस्तकामध्ये आहे डायग्राम, मी अजून थोडंसं सोपे करतोय. तर मी काय करतो,
सॉइल आणि मिनरल्स काढले म्हणजे सॉइल त्याच्यामध्ये वॉटर मिनरल्स काढले तर आणि त्याच्यामध्ये काय असतात हे बघा हे झाड आहे आणि त्याचे असे रूट्स ह्या सॉइल मध्ये आहेत आणि ह्या सॉइल मध्ये इकडे वॉटर आहे मिनरल्स आहेत असं या पद्धतीनं काय आहे की ते कॉन्टॅक्ट मध्ये आहेत ही काय आहे की सॉइल आहे आणि सॉइल मध्ये पाणी आहे ज्याच्यामध्ये अनेक मिनरल्स डिझॉल्व आहेत अँड हे रूट आहेत आणि ह्या ज्या रूट सेल्स आहेत दे आर कंटिन्युअसली इन टच ते काय असतात कंटिन्युअसली त्याच्या टच मध्ये असतात किंवा इन कॉन्टॅक्ट असतात वॉटर अँड मिनरल्स इन द सॉइल की रूट सेल्स आर ऑलवेज इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर अँड मिनरल्स विद इन द सॉइल की सॉइलच्या आतमध्ये जे वॉटर आहे मिनरल्स आहे त्याच्या टच मध्ये असतात कॉन्टॅक्ट मध्ये असतात आणि मग काय होतं याला झूम करतो मी इकडे ह्या बाजूला काय करतो झूम करतो हे एखादा हे जो तुकडा आहे ना मुलाचा हा असा असा चांगला छान पैकी इकडे झूम करतो बरं का इकडे पहा हे असा जे आहे हे एखादं हे जे आहे मी काय केलं झूम केलं हा काय आहे जे आहे हे रूट आहे आणि त्याच्या बाजूला हे इकडे वॉटर आहे पहा आणि काय वॉटर आहे आणि काय करतो हे वॉटर आणि याच्यासाठी एक काय करतो अशा गोल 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 इथं तुम्हाला समजून घेण्यासाठी काय करतो सेल्स काढतो याला आपण एक रूट सेल्स म्हणू बरोबर या पद्धतीनं ज्या आहेत ह्या सेल्स आहेत बरं आणि असं टच मध्ये येतं पाण्याचं काय आहे तर टच मध्ये येतं आता काय होतं पहा लक्षात वाटल्यास नाव देतो इथं हे काय आहे हे वॉटर आहे आणि ह्या काय आहेत रूट सेल्स आहेत लक्ष द्या बरं का प्रोसेस नीट व्यवस्थित लक्ष द्या आता होत काय की जे काय वॉटर आणि मिनरल्स हे जे वॉटर आणि मिनरल्स बघ काय नुसतं वॉटर आहे काही तर नाही त्याच्यामध्ये मिनरल्स सुद्धा आहेत लक्ष द्या बरं का आता इथं आठवीची संकल्पना येते आणि याच्यामध्ये काय होतात वॉटर आणि मिनरल्स काय होतात याच्यामध्ये एंटर होतात सेलमध्ये असं कसं एंटर होतील सर आठवीचं आठवायचं प्लाझ्मा मेम्ब्रेन मी शिकवलंय तुम्हाला हा सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन आहे की बाहेरचं पाणी आहे पाण्यामध्ये मिनरल्स डिझॉल्व आहेत म्हणजे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे जास्त आहे हायपरटॉनिक सोल्युशन आहे आठवीचा आठवा बाहेरचं सोल्युशन कसं आहे हायपरटॉनिक आहे आणि मधलं जे पेशीच्या आतमधलं जे सायटोप्लाझम आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे लेस आहे आणि आपण आठवीलाच पाहिलंय की काय आहे की ज्या वेळेस की हे जे आहे की बाहेरचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं की फ्लुइड मूव्ह फ्रॉम रिजन ऑफ हाय कॉन्सन्ट्रेशन टू रिजन ऑफ लो कॉन्सन्ट्रेशन दिस इज अ फिजिक्स और चॅप्टर बायोलॉजीच आहे प्रोसेस फिजिक्सची आहे की काय आहे एंटर होतो मग हे वॉटर काय होईल याच्यामध्ये असं एंटर होतं की ज्या काय सरफेस सेल्स आहेत त्याच्यामध्ये एंटर होतं व्हॉट इज द रिझन बिहाइंड दिस एंटरिंग तर सांगायचं द वॉटर सराउंडिंग द रूट सेल्स इन द सॉइल कंटेन्स मिनरल्स ड्यू टू प्रेझेन्स ऑफ मिनरल्स इन देम दे हॅव हाय कॉन्सन्ट्रेशन सो दिस वॉटर ऑफ हाय कॉन्सन्ट्रेशन मूव्ह इन साइड द सेल विच हॅव लो कॉन्सन्ट्रेशन तिथं काय होतं लो कॉन्सन्ट्रेशन आहे म्हणून ते काय होतं तिथं एंटर होतो आणि काय होतं त्याच्यामुळं सेल्स बिकम टर्जिड सेल्स काय होतात तर टर्जिड होतात टंफुकतात टर्जिडिटी म्हणजे काय की टंब फुकणे असं त्याला म्हणायचं टर्जिडिटी की काय आहे की पाणी एंटर झालं कसं एंटर झालं तर आपण व्यवस्थित सांगायचं रूट सेल्स आर ऑलवेज इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर अलॉंग विथ मिनरल्स इनसाइड द सॉइल दिस वॉटर अलॉंग विथ मिनरल्स हॅव हाय कॉन्सन्ट्रेशन इन अँड सो दे मूव फ्रॉम रिजन ऑफ हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन कारण पेशीच्या आतमधलं कॉन्सन्ट्रेशन कसं लिक्विडचं ते कमी आहे अँड सो आउटसाइड वॉटर एंटर्स इन द रूट सेल्स अलॉंग विथ मिनरल्स सो सेल बिकम टर्जिड सेल काय होते टंब फुकते आणि ही फुगलेली सेल काय करते इट एक्झर्ट्स द प्रेशर ऑफ ॲडजसंट सेल्स हो त्याच्या दुसरी जी सेल आहे त्याच्यावरती प्रेशर अप्लाय करते बघा आता त्याची दुसरी सेलचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे कमी आहे आणि ह्या सेलचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे जास्त आहे सो द वॉटर इन द टर्जिड सेल एंटर इन
adjacent cell and in this way म्हणजे इथं काय होतो प्रेशर डिफरेंस होत राहतो and due to difference in pressure water is continuously pushed up हे जो वॉटर कंटिन्युअसली काय होतं वरी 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 काय होत राहतं पुश होत राहतं दिस इज नोन ॲज रूट प्रेशर बघा तुम्हाला इथं डायग्राम दिलेली आहे तर कॅमेरा समोर तुम्हाला दाखवतो 15.2 हे बा इथं दिलेलं आहे समजून घ्यायचं डायग्राम सुद्धा हे सॉइल पार्टिकल्स आहेत ग्रे रंगामध्ये दाखवलंय हे रूटच्या पेशी आहेत बघा इथं वॉटर एंटर झालेले रूट हेअर्स मार्फत काय झालेले एंटर झालेले आणि पुढे त्याचं इकडं म्हणजे प्रेशर डिफरन्समुळे पुढे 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 शेवटी कुठे एंटर झालं झायलममध्ये एंटर झालं आणि झायलममध्ये एंटर झालं की बघा इकडं वरच्या बाजूने बाण दाखवलेलं आहे ते झाडाकडं वरच्या बाजूने जातो ह्या प्रोसेसला काय म्हणायचं रूट प्रेशर काय रूट प्रेशर समजा आपल्याला विचारलं रूट प्रेशर काय रूट प्रेशर तर रूट प्रेशर आहे इट इज द प्रोसेस इन द ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर इन प्लांट्स की प्लांट्स मध्ये काय आहे की ट्रान्सपोर्टेशन करण्याची एक काय आहे प्रक्रिया आहे आणि कसं आपण त्याला डिस्क्राइब केलं द रूट सेल्स आर ऑलवेज इन टच विथ वॉटर अलॉंग विथ मिनरल्स इन साइड द सॉइल दिस वॉटर अलॉंग विथ मिनरल्स एंटर इन द सेल्स सरफेस सेल म्हणून आपण जे काय रूट्स वरच्या एका सरफेस सेल्स मध्ये काय आहेत इट विल एंटर इन द सरफेस सेल ऑफ रूट्स ड्यू टू हाय कॉन्सन्ट्रेशन बघा कॉन्सन्ट्रेशन हाय असलं म्हणजे तिथलं प्रेशर सुद्धा कसं असतं हाय असतं आणि मग आपण ज्या आठवीला पाहिलेलं आहे एंडोसायटोसिस म्हणजे पेशीमध्ये पाणी शिरण्याची जी प्रक्रिया इथं होते मग ती सेल टर्जिड होते ती ॲडजस्टंट सेलवर काय करते प्रेशर अप्लाय करते कारण ॲडजस्टंट सेलमधलं प्रेशर कमी आहे कॉन्सन्ट्रेशन कमी आहे मग या पद्धतीनं काय होतं वॉटर इज मूव्ड फ्रॉम हाय प्रेशर टू लो प्रेशर हाय प्रेशर टू लो प्रेशर आणि ते काय होतं या पद्धतीने इट इज पुश्ड अपवर्ड पाणी काय केलं जातं पुश केलं जातं नीट फिजिक्स आहे बरं का नीट लक्ष द्या इथं पाणी काय केलं जातं ढकलल्या जातं हो आणि पुढचं नाव आहे ट्रान्सपायरेशन पुल ते ओढल्या जातं हो नीट लक्ष द्या की रूट प्रेशरमध्ये पाणी खालून वर ढकलल्या जातं आणि आता मी जी दुसरी प्रक्रिया सांगणार आहे ट्रान्सपायरेशन पुल तिथं वरून ओढल्या जातं हो की दोन्ही परिस्थितीमध्ये पाणी खालून वरच जातं पण प्रक्रिया वेगवेगळ्या आहेत की रूट प्रेशरमध्ये काय हो म्हणतो शेवटचं वाक्य आपण इन दिस वे वॉटर इज पुश्ड काय केल्या जातं पुश केल्या जातं इन अपवर्ड डायरेक्शन फ्रॉम सेल टू सेल हे झालं रूट प्रेशर आता पाहिजे आपल्याला ट्रान्सपायरेशन पुल जी दुसरी प्रक्रिया आहे ती काय आहे ती पाहूया कोणती दुसरी प्रक्रिया आहे ट्रान्सपायर त्याच्यामध्ये नावच आहे त्याचं नीट लक्ष द्या ट्रान्सपायरेशन पुल हो पुल म्हणजे ओढणे आणि पुश म्हणजे ढकलणे तर आता ट्रान्सपायरेशन पुल हो पुल म्हणजे ओढणे आहे सर आलं लक्षात आमच्या पण मग ट्रान्सपायरेशन म्हणजे काय लक्षात आलं पुल म्हणजे ओढणे पण हे नाही कळलं आम्हाला व्हॉट इज मीन्ट बाय ट्रान्सपायरेशन ट्रान्सपायरेशन म्हणजे काय आहे तर काय आहे तर प्लांट्स गिव्ज आउट वॉटर इन द फॉर्म ऑफ वॉटर व्हेपर बघा नीट लक्ष द्या प्लांट्स गिव्ज आउट वॉटर इन द फॉर्म ऑफ वॉटर व्हेपर बघा नीट लक्ष द्या एक पहिल्यांदाच जरा नीट समजावून घेऊ बघा पहिले एवढंच वाक्य समजावून घेऊ मग अपूर्ण वाक्य समजावून घेऊ अगदी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये बरोबर आहे ना एक छोटं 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 समजावून काय होतो या वाक्याचा अर्थ प्लांट्स गिव्ज आउट म्हणजे बाहेर टाकतात काय गिव्ज आउट म्हणजे शब्दशः अर्थ बाहेर घ्यायचा नाही गिव्ज म्हणजे देणे तसं काय बाहेर टाकतात काय प्लांट्स गिव्ज आउट काय बाहेर टाकतात पाणी पाणी बाहेर टाकतात प्लांट्स नाही हो सर आम्ही नाही पाहिलं पाणी अजून केलेलं पाहिलं आणि बाहेर टाकतात की कस इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर
स्वरूप कशाच्या स्वरूपात पाणी बाहेर टाकतात? वॉटर वेपर, वॉटर वेपरच्या स्वरूपात पाणी बाहेर टाकतात. बर, कुठून टाकतात? कुठून सर, कुठून? हो, मुळातून, खोडातून, पानातून. येस, पानातून. हो, पानातून, झाडाच्या पानातून पाणी बाहेर पडतं, तेही वॉटर वेपरच्या स्वरूपात. येस इट इज. तर ते ज्या इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर, कुठून? थ्रू टोमॅटो ऑन देअर लीव्स. थ्रू टोमॅटो ऑन देअर लीव्स. हो, त्यांच्या पानावर टोमॅटो असतात. टोमॅटो काय म्हणणार गुरुजी? ही टोमॅटो. तर हे टोमॅटो थोडस काय करतो? परत इकडे वापस येतो ट्रान्सपायरेशन कडे. दरम्यान थोडस टोमॅटो सांगू आपण. काय आहे टोमॅटो? तर टोमॅटो काय असतात? तर मायन्यूट ओपनिंग्स असतात. हो, टोमॅटो काय आहे? इथं थोडस एका बाजूला लिहितो आणि परत वापस येतो. टोमॅटो काय आहे? तर दीज आर द व्हेरी मायन्यूट ओपनिंग्स ऑन द लीव्स. तुम्हाला की लीवच्या सरफेसवर काय असतात? पर्टिक्युलरली बॅक सरफेसवर काय असतात? ह्या टोमॅटो सारख्या मायन्यूट ओपनिंग्स असतात. खूप मायक्रोस्कोपिक ओपनिंग्स असतात. तुम्हाला इथं नवीला सांगितलं, तरी सांगतो, साधारणपणे 1 cm by 1 cm एरियामध्ये ते 10 to 15,000 ओपनिंग्स असतात. त्या तर त्या आहेत टोमॅटो असतात, ओपनिंग्स असतात. आपल्याला दिसत नाही, त्याच्यातून वॉटर वेपर सुद्धा बाहेर पडत असते आणि फोटोसिंथेसिससाठी कार्बन डायऑक्साईड सुद्धा त्या टोमॅटो वॉटर आतमध्ये शिरत असतो. आणि हे जे टोमॅटो काय आहेत, आणि ह्या टोमॅटोची डायग्राम तुम्हाला दिली नाही, पण सांगतो, इथं अशा दोन किडनी शेपड किंवा बीन शेपड म्हणतो मी त्याला, की दोन ह्या काय आहेत? किडनीच्या आकाराच्या ह्या टोमॅटो काय असतात? गार्ड सेल्स असतात. हा, आणि हे मध्ये काय असतो? टोमॅटो असतो. हा, तुम्हाला पुस्तकात डायग्राम दिली नाही, पण एक डायग्राम तुम्हाला काढून दाखवतो की जनरली आपल्याला कल्पना आहे की त्या टोमॅटोच्या दोन्ही भोवती गार्ड सेल्स असतात, भालदार चोपदार सारख्या. हा, इकडून भालदार इकडून ते त्याचे गार्ड असतात. ह्या गार्ड सेल्स काय करत असतात? गार्ड सेल कंट्रोल्स द ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ टोमॅटो. की टोमॅटोचं ओपनिंग आणि क्लोजिंग काय करत असतात? कंट्रोल करत असतात. रात्रीच्या वेळेस टोमॅटो बंद असतात बरं का, पूर्ण. म्हणून रात्रीच्या वेळेस फोटोसिंथेसिस होत नाही. हे मेन कारण आहे बरं का, की आपण म्हणतो नाही रात्रीच्या वेळेस सन नसतो, ते तर नसतोच. प्लस जे आहे तर बऱ्याच वेळा हे टोमॅटो काय होतात, म्हणजे सगळ्या झाडाचे नाही बरं का, पण बहुतांशी टोमॅटो काय होतात? नाईट टाईमला क्लोज, म्हणजे बऱ्यापैकी 100% क्लोज होत नाही, पण बऱ्यापैकी क्लोज होतात. ह्या काय असतात? मग आपल्याला विचारलं, व्हॉट इज मीन बाय टोमॅटो? द टोमॅटो आर द मायन्यूट ओपनिंग्स ऑन द लीव्स. दीज टोमॅटोज आर कंट्रोल्ड बाय गार्ड सेल्स. गार्ड सेल्सचं काय असतं? त्याच्यावर कंट्रोल असतं. आणि गार्ड सेल्स काय करत असतात? ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ टोमॅटो काय करत असतात? नियंत्रित करत असतात, कंट्रोल करत असतात. हे झालं टोमॅटो. बॅक टू आवर टॉपिक, ट्रान्सपायरेशन. फक्त ट्रान्सपायरेशन बघा, पूल लाईट ट्रान्सपायरेशन. द प्लांट्स गिव्ज आउट वॉटर इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर थ्रू टोमॅटो ऑन देअर लीव्स अँड धिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज ट्रान्सपायरेशन. आणि ह्या सगळ्या प्रोसेसला काय म्हणतात? ट्रान्सपायरेशन म्हणतात. हो, याला मराठीमध्ये जलाकर्षण म्हणतात. की काय? ठीक आहे, ट्रान्सपायरेशन की पाणी बाहेर पडण्याची प्रक्रिया. आणि पाणी कसं बाहेर पडतं? तर वॉटर वेपरच्या स्वरूपात बाहेर पडतं. आणि कुठून बाहेर पडतं? तर टोमॅटो ऑन लीव्स म्हणून काय होतं? बाहेर पडतं. आणि वॉटर इज रिलीज्ड थ्रू ॲटमॉस्फिअर. आता हे झालं ट्रान्सपायरेशन. पण याने आता ठीक आहे, पाणी बाहेर पडलं, पण पाणी येतं कसं? मग खालचं वरी तुम्ही म्हणालात ना सर, हे पूल आहे, ओढल्या जातं. कसं ओढल्या जातं? लक्षात घ्या, ॲज अ रिझल्ट वॉटर लेवल इन द इपिडर्मल लेअर ऑफ सेल डिक्रीजेस, असं पुस्तकामध्ये वाक्य. हा, ॲज अ रिझल्ट ऑफ दिस वॉटर लेवल इन द इपिडर्मल सेल्स. इपिडर्मल सेल्स, इपिडर्मल सेल्स म्हणजे पानाच्या बाह्य भागामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्याला आपण काय म्हणतो? इपिडर्मल सेल्स. कोणत्याही ज्या बाह्य भागाच्या पेशी असतात त्याला इपिडर्मल सेल्स म्हणतात. अगदी आपलं स्किन आहे, हे जे काय आपल्यावर दिसतं, इट इज इपिडर्मिस, त्याच्याखाली डर्मिस आहे, सांगितलंच पाहिलं आहे. तर हे जे आहे त्याला इपिडर्मल सेल्स म्हणतात. जे काय बाह्य भागामध्ये ज्या आहे त्याला इपिडर्मल सेल्स म्हणायचं. मग ज्या पानाच्या, मग काय होतं की ड्यू टू दिस ट्रान्सपायरेशन देर इज अ लॉस ऑफ वॉटर थ्रू इपिडर्मल सेल्स. जे काय
एरियल पार्ट्स मध्ये जे असतात वरच्या भागामध्ये जे पाण्यामधल्या जे इपिडर्मल सेल्स आहेत तिथून वॉटर काय होतं लॉस्ट होतं आणि सो वॉटर इज ब्रॉट अप आणि याला कॉम्पेन्सेट करण्यासाठी याची भरपाई करण्यासाठी पाणी निघून गेले टू कॉम्पेन्सेट द वॉटर लेवल काय होतं वॉटर इज ब्रॉट अप टू द लीव्स बाय सायलिन म्हणून काय होतं पानातलं तर कंटिन्यू काय करावं लागतं पाणी द्यावं लागतं पानाला म्हणून काय होतं झायलेमकडून पाणी काय होतं वर ओढल्या जातं अलॉंग विथ द मिनरल्स मिनरल्स वर ओढल्या जातं आणि मग काय होतं दिस प्रोसेस ह्या प्रोसेसला काय म्हणायचं ट्रान्सपायरेशन पूल म्हणायचं बघा पानातलं पाणी निघून गेलं की खांब वर वाढल्या जातं पाणी पानामध्ये आणण्यासाठी आणि पाणी जात राहतं येत राहतं जात राहतं येत राहतं म्हणजे खालचं पाणी वर येतं तर काय आहे बघा स्मॉल प्लांट्स जर का असतील तर नुसतं रूट प्रेशर हे प्रक्रिया पुरेशी आहे फॉर श्रब्स अँड हर्ब्स जे काय आहे त्यांना काय आहे रूट प्रेशर इज द सफिशियंट प्रोसेस टू ऍब्झॉर्ब वॉटर बट जे काही टॉल प्लांट्स आहेत मोठाले प्लांट्स आहेत ट्रीज वगैरे आहेत तिथं मात्र काय होतं की जे आहे की ट्रान्सपायरेशन आणि रूट प्रेशर दोन्ही प्रक्रिया चालू ठेवाव्या लागतात आणि आपल्याला खाली वाक्य आहे ट्रान्सपायरेशन जे आहे की रूट प्रेशर परफॉर्म्स द इम्पॉर्टंट रोल ड्युरिंग नाईट टाईम हो कारण डे टाईमला ट्रान्सपायरेशन होतं रूट प्रेशर पण होतं पण नाईट टाईमला ओनली रूट प्रेशर असतं की तेच एकट भूमिका निभावतं रात्रीच्या वेळेस पाणी काय करायचं ऍब्झॉर्ब करायचं तर हे आहे ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर इम्प्लांट्स दोन प्रक्रियेनं होतं झायलेम टिश्यू त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे रूट प्रेशर आणि ट्रान्सपायरेशन पूल काय हरकत नाही आजची इतना काफी.